नमस्कार मित्रमैत्रिणींनो, खमंगमध्ये आपले स्वागत आहे। नमस्कार। आज आपण बनवणार आहोत शिल्लक राहिलेल्या ब्रेड पासून थालीपीठ। बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरात ब्रेड शिल्लक राहतो आणि त्या ब्रेडचे काय करावे असा आपल्याला प्रश्न पडतो। तर त्यासाठी आपण ब्रेडचे थालीपीठ, झटपट असं ब्रेडचे थालीपीठ बनवणार आहोत। घरात जी पीठ उपलब्ध असतील आपले, त्या पिठापासूनच आपण ब्रेडचे थालीपीठ बनवणार आहोत। आता इथे मी साहित्य घेतलेले आहे। इथे मी शिल्लक राहिलेला ब्रेड घेतलेला आहे आणि हा व्हीट ब्रेड आहे आणि बाजरीचे पीठ अर्धी वाटी घेतलेले आहे, ज्वारीचे पीठ अर्धी वाटी घेतलेला आहे, हरभरा डाळीचे पीठ अर्धी वाटी घेतलेला आहे। आणि विशेष म्हणजे महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जी पीठ घरात शिल्लक असतील, उपलब्ध असतील, ती पीठ वापरून सुद्धा तुम्ही थालीपीठ बनवू शकता। इथे 3 चमचे मी बारीक रवा घेतलेला आहे, 1 कांदा मोठा चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक, हे दोन्ही बारीक चिरून घेतलेले आहे। इथे लसूण, मिरची आणि जिरी मिक्सरवर क्रश करून घेतलेले आहे। थोडेसे तीळ घेणार आहोत आपण, हळद, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आणि तेल, पाणी घेणार आहोत। आता आपण कृतीला सुरुवात करूया। प्रथम आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया बाउल मध्ये आणि पाण्यात जस्ट ब्रेड बुडवून घ्यायचा। आपण त्याच्यातलं जास्तीचं पाणी काढून टाकूया। हे पहा, मी इथे ब्रेड पाण्यातून काढून घेतला आणि थोडासा पिळून घेतलेला आहे, म्हणजे असं पाणी त्याच्यातलं काढून घेतलेलं आहे। तर आता आपण पीठ मिसळून घेऊया। इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं नाही, कारण आपण गव्हाचाच ब्रेड घेतलेला असल्या कारणाने गव्हाचं पीठ घेतलेलं नाही। आणि तुम्ही व्हीट ब्रेड घ्यावा असं काही नाही, तुम्ही व्हाईट ब्रेड सुद्धा घेऊ शकता मैद्याचा। आता आपण इथं डाळीचं पीठ घेऊया। अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं होतं मी, ज्वारीचं पीठ, इथे बाजरीचं पीठ, तुम्ही बाजरीच्या ऐवजी नाचणीचं पीठ उपलब्ध असेल तर सुद्धा घेऊ शकता, सोयाबीनचं पीठ सुद्धा घेऊ शकता। इथे 3 चमचे रवा घेतलेला, तो घेतला, कांदा 1 बारीक चिरलेला, टोमॅटो। तुम्ही अजून याची पौष्टिकता वाढवायची असेल तुम्हाला, तर तुमच्याकडे गाजर वगैरे घरात भाज्या शिल्लक असतील, त्या सुद्धा पालेभाज्या वगैरे टाकू शकता। इथे हिरवी मिरचीचा खरडा, कोथिंबीर, हळद आणि शेवटी आपल्या चवीनुसार आपण मीठ घ्यायचं। थोडेसे तीळ आपण यामध्ये घालूया अगोदर आणि नंतर वरून आपण थालीपीठाला सुद्धा लावून घेऊया। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं। सुरुवातीला आपण सगळं एकजीव करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपल्याला पाण्याची गरज वाटली तर आपण वरून परत पाणी ऍड करूया। हे पहा, आता आपल्याला पाण्याची आवश्यकता इथं वाटते। साधारण आपण भाकरीचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं। हे पहा, आता चांगलं मळून झालेलं आहे आपलं। तर आपण मीठ सर्वत्र सारख्या प्रमाणात पसरल्या जावं म्हणून थोडंसं असं चुरून घेऊया, म्हणजे एकजीव करून घेऊया। हे पहा, एकदम परफेक्ट आपला गोळा तयार झालेला आहे। असे पीठ झालं पाहिजे, म्हणजे आपल्याला हा गोळा थापता आला पाहिजे किंवा, आणि आपण थापताना परत पाणी घेणारच आहोत। हे पहा, मी इथं कापडावर हे थालीपीठ थापणार आहे। तुम्ही तव्यात सुद्धा थालीपीठ डायरेक्ट लावू शकता, तुम्हाला जर तसं जमत असेल तर तसं सुद्धा लावू शकता। आणि जर जमत नसेल तर असं सुती कापड घेतलं तरी चालेल आणि हा धुवून घ्यायचा, म्हणजे भिजवून घ्यायचा। आता हे तर भिजवलेले मी कापड घेतलेलं आहे। हे अजून थोडंसं आपण पाणी घालून देऊया, म्हणजे आपले थालीपीठ सुटायला सोपं जातं तव्यावर आपण सोडल्यानंतर। आणि थापताना पीठ थोडंसं सैल करून घ्यायचं, म्हणजे आपलं व्यवस्थित थापल्या जातं।
आणि पाण्याचा हात लावून असं थापायचं. आणि थालपीठ नेहमी पातळ थापायचं, जाड थापायचं नाही, मग ते आत कच्चं राहण्याची शक्यता होती. खूप सुंदर झाले. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हे आपण ब्रेड पासून बनवलंय. हे आता आपलं थापून झालेलं आहे आणि आता आपण होल पाडायचे त्याला. हे होल कशासाठी पाडायचे? कारण आपलं भाजताना त्यात आतपर्यंत तेल गेलं पाहिजे. आता इथे मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. तुम्ही फ्राय पॅन किंवा नॉनस्टिक तवा सुद्धा ठेवू शकता, पण शक्यतो मी लोखंडाच्या तव्यातच थालपीठ करते. ते खायला खूप खमंग लागतं. आता इथं मी तेल लावून तवा ठेवलेला आहे गरम करायला. आता गरम झालेला आहे, मी थालपीठ त्यावर लावून देते. आणि आता अगोदर कापड काढून घ्यायचं. गॅस वाढवून देऊया आपण थोडासा आणि वरून थोडस तीळ घालून देऊया. आता आपण कढईने तेल सोडून घेऊया. आता आपली खालून भाजलेलं आहे थालपीठ. आता आपण उलटून तेल सोडलेलं आहे मी वरून. आता आपण उलटून घेऊया. आता दुसरी बाजू आपली भाजते तोपर्यंत आपण दुसरं थालपीठ थापून घेऊया. प्रत्येक वेळेस खाली थापताना पाणी घालायचं कापडावर. आता आपण बघूया आपली दुसरी बाजू पण भाजली का. हे पहा, अजून नाही भाजलेली. परत अजून उलटून त्या बाजूने खरपूस भाजून घेऊया आपण. छान भाजलेलं आहे थालपीठ आपलं. आपण प्लेट मध्ये काढून घेऊया. आता इथे आपल्याला ब्रेड पासून झटपट थालपीठ तयार झालेलं आहे आणि किती सॉफ्ट झालेले आहेत. ब्रेड असल्यामुळे एकदम मऊ लुसलुशीत आणि डब्यात नेण्यासाठी मुलांना खूप सुंदर आहे. तुम्ही हे थालपीठ सॉस बरोबर सर्व करू शकता किंवा दह्याबरोबर, किंवा अजून एक आपण घरी बनवलेलं लोणी असेल तर त्यावर लोणी, असं गरम थालपीठावर लोणी सोडून खूप सुंदर लागतं. असं सुद्धा सर्व करू शकता. ब्रेड तुमच्याकडे शिल्लक घरी राहिला तर अवश्य करून पहा आणि मला कमेंट्सद्वारे कळवा. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.